Hello student, today we are here with a new passage and we will get an understanding, we will get an information about one very famous, worldwide famous game, famous sport, and that is football. Okay, so let's get understanding. First of all, I will show on in front of you a ground of football, how many players would be there. What is penalty corner, what is goalkeeper, what is goal mouth. So everything let's get an understanding. See, this is football, this is a field of football sports. Okay, now every team, see, it is the ground, total ground which is there, and two team will be play against each other. Every team will have 11 player in it, and those players will try to put the ball in against goal mouth with the help of, by handling the ball with the help of feet and head. You are not allowed to touch the ball with your arms. Understood? So this is a goal mouth, goalkeeper, and what this is you are looking now? This is a penalty area. In that penalty area only, goalkeeper can handle the ball with a hand, right? Means goalkeeper can handle, he can touch the ball with a hand. फक्त या penalty area मध्ये goalkeeper ला अशी परवानगी असते की तो goalkeeper हाताने ball हाताळू शकतो, right? आणि या ground मधून ही penalty area आहे, हा गोलकीपर आहे आणि हा गोलची जाळी आहे, बरोबर. तर आता आपण पॅसेज कडे वळूया, जो की या ग्राउंडवरती आधारित असा पॅसेज आपल्याला बघायचा आहे, बरोबर. आपण पॅसेजची रीडिंग करून घेऊया, अगदी सुंदर शांतपणे करूया. बघा, फुटबॉल इज द वर्ल्ड्स मोस्ट पॉप्युलर स्पोर्ट्स अँड इट इज प्लेड इन एव्हरी कंट्री इन द वर्ल्ड. The rules of Suser were laid down in Britain in the 1860s, when the Football Association was formed to control the sports. It is really a simple game in which two teams of 11 players try to score by putting the ball into opposing team's goal mouth. Right? Player control the ball with their feet or head, but they are not allowed to touch it with their arms and hands. Why? Only the goalkeeper may handle the ball, and that too only inside the penalty area, in front of his goal post. Now this was the reading of this passage. Now we will get an explanation on it. Okay. So while explaining the passage, if we will meet any kind of hard words, we will take the meaning of that hard words also. But as I have to inform you, one thing is very specially that this syllabus that we are taking, these passages we are taking from Navneet publications, and while having an explanation, while teaching, you have to keep that books with you. Apan ha pratyek passage Navneet ya prakashanacha pustakatun ghet ahot, ani jeva shikavani suru aste, jeva shikavana chalu aste, tya veles Navneet पब्लिकेशनच्या पार क्रमांक पेज नंबर 221 वरती हा पॅसेज आहे. तर जेव्हा कधी आपण ते शिकवत असू, त्यावेळेस ते नवनीत प्रकाशनाचं पुस्तक तुमच्या सोबत असेल तर बरं, कारण का व्हिडिओमध्ये एका वेळेस आवाज येतो किंवा प्रोनाऊन्सिएशन मध्ये डिफरन्शिएशन येतं, त्यावेळेस तुम्हाला त्या पॅसेज मध्ये एखादा विशिष्ट शब्द समजला नसेल तर ते शब्द बघण्यासाठी खूप उपयोगाचं होईल. त्यासाठी पुस्तक तुमच्या सोबत असायला असू द्या आणि हेडफोन तरी नॉर्मली ॲज युजल वापरायचे. ओके, बघा, आता आपण एक्सप्रेशन विश्लेषण घेऊया. फुटबॉल इज द वर्ल्ड्स मोस्ट पॉप्युलर गेम. फुटबॉल हा जगातील लोकप्रिय असा खेळ आहे अँड इज प्लेड इन एव्हरी कंट्री. जवळपास जगातल्या प्रत्येक देशामध्ये तो खेळला जातो. रूल ऑफ सुसर हा फुटबॉलचं दुसरं नाव आहे, समानार्थ शब्द आहे, राईट. फुटबॉल म्हणजे पायाने खेळणाऱ्या जाणाऱ्या खेळाला फुटबॉल सुसर असं म्हणतात. ओके, बघा,
रूल्स ऑफ द सुसर वेर लेट डाउन म्हणजे स्थापित केले गेले किंवा ठरवले गेले ठरवणे ओके ठरवणे लेट डाउन आता लेट डाउन या शब्दाचा शब्दशः अर्थ दुसरीकडे वेगळा निघू शकतो त्या शब्दाचा त्या त्या वाक्यातील संदर्भ काय असतो यावरती एखाद्या शब्दाचे वेगवेगळे अर्थ निघू शकतात किंवा तोच शब्द वेगवेगळ्या प्रकारचं काम एकाच वाक्यात किंवा वेगवेगळ्या वाक्यात करू शकतो तर इतर ठरवणे असा अर्थ निघतो द रूल्स ऑफ सुसर वेर लेट डाऊन इन अ ब्रिटन इन द 1860s या खेळाचे नियम ब्रिटनमध्ये 1860 मध्ये ठरविले गेले बरोबर आता मी तुम्हाला सांगितले जेव्हा कधी पॅसेज मध्ये असं इसवीसन येईल किंवा एखादी संख्या येईल त्यावेळेस त्याकडे थोडस व्यवस्थित लक्ष द्यायचं कारण का त्यावरती प्रश्न येण्याची शक्यता जास्त असते वेन द फुटबॉल असोसिएशन वॉज फॉर्म्ड टू कंट्रोल द स्पोर्ट या खेळाचे नियम ब्रिटनमध्ये 1860 मध्ये बनवले गेले आणि कधी बनवले गेले जेव्हा काय स्थापन झालं फुटबॉल असोसिएशन बरोबर फुटबॉल असोसिएशनची स्थापना 1860 मध्ये ब्रिटनमध्ये जेव्हा झाली तेव्हाच या खेळाचे नियम बनवले गेले असं साधं साधं विश्लेषण आहे बरोबर हा इट इज रिअली सिम्पल गेम हा खूप साधा खेळ आहे इन विच की ज्यामध्ये हा खूप साधा खेळ आहे की ज्यामध्ये प्रत्येक टीमकडे 11 खेळाडू असतील आणि ते 11 खेळाडू एकमेकांच्या विरुद्ध एकमेकांच्या दुसऱ्या हवका या टीमचे खेळाडू या गोल पोस्ट मध्ये बॉल टाकण्याचा प्रयत्न करतील कशाच्या सहाय्याने फुट पाय फुटबॉल पायाने खेळण्याचा बॉल पायाने किंवा हेडने बरोबर डोक्याने आणि पायाने बॉलवर नियंत्रण मिळवायचं एकमेकांकडे चेंडू टोलवायचा आणि टोलवत आपल्या टीमच्या दुसऱ्या बाजूच्या गोल पोस्ट मध्ये तो बॉल आपल्याला जमा करायचा जेणेकरून आपला एक स्कोर वाढेल असे या खेळाची खेळ असा हा खेळ खेळण्याची पद्धत आहे प्लेस इज ट्राय टू स्कोर बाय पुटिंग द बॉल इन टू द अपोजिट टीम्स गोल माउथ म्हणजे गोलची जाळी आपण म्हणूया त्याला गोलची जाळी गोलमाउथ मी दाखवतो तुम्हाला ही बघा ही आहे गोलमाउथ हा गोलमाउथ तिकडच्या टीमचा आणि हा गोलमाउथ या टीमचा बरोबर आता पुढे बघूया प्लेअर कंट्रोल द बॉल विथ देअर फिट अँड हेड मी सांगितलं तुम्हाला फिट अँड हेड डोकं आणि पायाने बॉलवरती नियंत्रण ठेवायचं असतं बट दे आर नॉट अलाउड अलाउड म्हणजे परमिट बट नॉट परमिटेड दे आर नॉट अलाउड टू टच इट विथ देअर आर्म्स अँड हँड्स अंडरस्टूड त्यांना हाताने किंवा बाहूने म्हणजे शरीराचा बॉलवरती नियंत्रण ठेवण्यासाठी डोकं आणि हात सोडलं तर शरीराचा कुठलाही भाग आपल्याला वापरता येत नाही ओनली द गोल किपर मे हँडल द बॉल फक्त गोलकीपरला बॉल हाताळण्याची परवानगी आहे बॉलला हात लावण्याची परवानगी आहे बॉलला तो हाताने नियंत्रित करू शकतो अँड इट इज दॅट टू ओनली इन साइड द पेनल्टी पेनल्टी म्हणजे काय बघा पेनल्टी मी तुम्हाला ग्राउंडवरती नेऊन दाखवतो बघा हा जो सर्कल आहे हा जो सर्कल तुम्हाला दिसतोय हा या ग्राउंडवरतीचा आणि हा या ग्राउंडवरतीचा हा जो हा सर्कल नाही हा जो स्क्वेअर आहे हा जो स्क्वेअर आहे हा स्क्वेअर पेनल्टी कॉर्नर म्हणजे पेनल्टी कॉर्नर म्हणतात जिकडे हा गोलकीपर फक्त इतक्या एरियामध्ये आणि हा गोलकीपर या पेनल्टी बॉक्स हा पेनल्टी एरिया म्हणून आहे राईट या पेनल्टी एरियामध्ये गोलकीपर आपल्या हाताने बॉल हाताळू शकतात समजलं चला तर आता हे झालं आपल्या पॅसेजचं विश्लेषण आता आपण पॅसेजच्या प्रश्नाकडे वळायला हरकत नाही खूप सुंदर पद्धतीने तुम्ही समजून घेत आहात जेव्हा एक्सप्लेनेशन चालू असतं तेव्हा तुमचं लक्ष देणं चालू असलं पाहिजे आजूबाजूकडे न बघता एखाद्या पॅसेजला कसं वाचायचं तो कसा समजून घ्यायचा त्यावरती प्रश्न कसे वाचायचे या सगळ्या गोष्टीकडे सर्वांचं लक्ष असणं खूप गरजेचं आहे बघा तर पहिला प्रश्न आहे प्रश्न पहिला
The players control the ball with their player control the ball with their arms and hands. परत आपल्याला पॅसेज कडे जाऊया. एक मिनिट हा, एक मिनिट अगोदर अगोदर पूर्ण पर्याय वाचून घेऊयात. Arms and hands, B, hands and legs, C, head and feet, D, frame and beavers. आता फुटबॉल या खेळामधील खेळाडू शरीराच्या कुठल्या अवयवाने बॉलवरती नियंत्रण मिळवतात, चेंडूवरती नियंत्रण मिळवतात, पॅसेज मध्ये कसं बघायचं बघा. प्लेयर्स कंट्रोल द बॉल विथ देअर फिट अँड हेड. सरळ सरळ लिहिलेलं आहे. वेळ वाया घालवायचा का? नाही. ऑप्शन कडे जायचं, ऑप्शन कडे बघायचं. बघा, फिट अँड हेड, पण इथे हेड अँड फिट उलट दिले, कन्फ्युज व्हायचं नाही. दोन्ही एकच आहे, बरोबर. वरण भात खाल्ला काय आणि भात वरण खाल्लं काय, सारखंच आहे ना, बरोबर. त्यामुळं सी हेच ऑप्शन बरोबर आहे. लगेच दुसऱ्या क्रमांकाकडे, दुसऱ्या प्रश्नाकडे वळायचं. ओके, द गोल कीपर कॅन टच द बॉल विथ हिज हँड. मी तुम्हाला सांगितले गोल कीपर कॅन टच द बॉल विथ हिज हँड इन विच एरिया. सी, एनिवेअर इन द फील्ड, बिफोर द रेफरी, आउटसाइड हिज पेनॉल्टी एरिया, इनसाइड हिज पेनॉल्टी एरिया. हे रेफरी हा शब्द नवीन आलाय तुम्हाला, पॅसेज मध्ये नव्हता, हा पर्यायांमध्ये नवीन शब्द आहे. रेफरी म्हणजे ग्राउंड वरती कोणता खेळाडू व्यवस्थित खेळतोय, सगळ्या नियमांचं पालन, सगळ्या नियमांचं खेळ खेळताना पालन होतंय का नाही, या गोष्टीचं निरीक्षण करण्याकरता किंवा ही गोष्ट समजून घेण्याकरता, ही गोष्ट वेळोवेळी निदर्शनास खेळाडूंच्या आणून देण्याकरिता एक पंच म्हणून असतात. पंच जसं क्रिकेटमध्ये अंपायर असतात, तसं फुटबॉलमध्ये रेफरी असतात, बरोबर. तर बघा, या प्रश्नाचं उत्तर मिळवण्यासाठी आपण परत पॅसेजकडे एक वेळेस जायचं. आपल्याला या प्रश्नाचं उत्तर मिळवण्यासाठी आपण परत बघा पॅसेज. बघा काय, गोलकीपर हे बघा. ओनली द गोलकीपर कॅन वेट. हा, ओनली द गोलकीपर कॅन टच द बॉल व्हेन, बिकॉज व्हेन इट कॅन टच, व्हेन ही कॅन टच, ही कॅन टच द बॉल इन द इनसाइड द पेनल्टी एरिया. नाउ वी विल टर्न टुवर्ड्स द ऑप्शन सी, इनसाइड हिज पेनल्टी एरिया. नेक्स्ट, द मोस्ट पॉप्युलर स्पोर्ट ऑफ द वर्ल्ड इज, वी आर टॉकिंग अबाउट फुटबॉल अँड हिअर इन अ पॅसेज ऑल्सो इट हॅज बीन रिटन अँड गिव्हन, द फुटबॉल इज द मोस्ट पॉप्युलर गेम. वी विल टर्न टुवर्ड्स द पॅसेज टू लुक आउट इट. ओके, कॅन वी प्लीज मूव टुवर्ड्स द पॅसेज. सी, फुटबॉल इज द वर्ल्ड्स मोस्ट पॉप्युलर स्पोर्ट, इट हॅज बीन गिव्हन. So we, just because of that reason, it is the first sentence of our passage. So we wrote, we choose the option number D, football is the most. Next, four, the rule of football were formed when, rule of football when formed to guide the sports viewer, to control the sports, to make it simple, to make it popular. The rule of sports have been. Now we will turn again towards the passage. See, and it played in every country in the world. The rule of Suser were laid down in Britain in 1860 when the Football Association was formed to control the sports. Yes, see, it has been given to controls. Now we will turn towards the passage. When, see, see, to control the sports. Understood? So everything has been given in passage. तुम्हाला कुणीकडे दुसरीकडे शोधायचं नाही, अगदी सोपे सोपे मार्क मिळवायचे, असे इतके सोपे मार्क तुम्हाला सोडायचे नाही. चला पाचव्या प्रश्नाकडे लगेच वळायचं आहे. पाचवा प्रश्न काय पाहूया बघा. फुटबॉल इज प्लेड बिटवीन टू टीम्स हॅव्हिंग, फुटबॉल अशा दोन खेळाडूंच्या संघांमध्ये खेळला जातो की प्रत्येक संघामध्ये किती खेळाडू असतात,
9 player, 10 player, 11 player, 12 player. किती? आता 11 player आहे, पण ते passes मध्ये कुठे बघायचे? बघा, passes मध्ये कुठे आहे? दिले का? आकडा आहे, संख्या आहे. मी तुम्हाला सांगितलं हे इसवी सन किंवा असे डिजिट्स असले ना की त्यावरती प्रश्न विचारण्याची शंका दाट असते. म्हणून आता आपल्याला फुटबॉल इज प्लेड इन बिटवीन टू प्ले टू टीम्स विच आर हॅव्हिंग 11 प्लेयर्स इन इच. अंडरस्टूड? सो ऑप्शन नंबर वुड बी सी. इन दॅट मॅनर वी हॅव बीन फिनिश्ड अवर दिस पॅसेज. सी, बाय युजिंग नवोदया पेज नंबर 221, द पॅसेज दॅट वी टूक बिफोर सम टाइम, दॅट पॅसेज प्रेझेंट ऑन नवनीत प्रकाशन अँड पेज नंबर 221, यू कॅन हॅव अ रेफरन्स ऑफ दिस पॅसेज. Till then, best of luck to your study. Good luck.